तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. ही गोष्ट माझ्या लहानपणीची आहे. आमच्या गावी आम्ही राहत असलेल्या वाडीपासून लांबवर एक घर होतं. आम्ही मुलं लहान असताना त्या घराला खूप घाबरायचो. त्यामागे कारणही तसंच काहीसं होतं. त्या घरात काही वर्षांपूर्वी एक म्हातारी राहत होती. ती वशीकरण, करणी आणि सगळ्या प्रकारच्या काळ्या जादूंसाठी गावात कुप्रसिद्ध होती. त्यामुळे गावची सगळीच लोक तिच्यापासून अंतर ठेवून असत. चांगल्याशी चांगली आणि वाईट अशी फार भयंकर असा तिचा स्वभाव होता. पण मरण हे कोणाला चुकलंय. तिचाही काही वर्षांपूर्वी मृत्यू झाला होता. तोही फार दुर्दैवी होता. ती एकटीच होती. तिचा ना कोणता परिवार होता ना कोणी जवळचं. काळ्या विद्यांमुळे वाडीतील लोकही तिच्यापासून लांब पडत. तिच्या घराजवळून जाणाऱ्या एका वाटसरूला तिच्या घरातून एके दिवशी घाणेरडा वास येऊ लागला. त्याने अजून 4 लोकांना हे सांगितले. बघता बघता तिथे गर्दी होऊ लागली. शेवटी पोलीस पाटलांना तिथे बोलावण्यात आले. त्यांनी दार ठोकले, हाका मारल्या. शेवटी ते दार तोडण्यात आले आणि तेवढ्यातच त्या घरातून प्रचंड दुर्गंधी बाहेर आली. घरात ती म्हातारी वृद्धापकाळाने मरण पावली होती. तिचं शरीर तिथे किती दिवस पडून होतं याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. पण ते कुजलं होतं. तेव्हापासून त्या घराबद्दल बऱ्याच अफवा पसरल्या होत्या. असं बोललं जाई की लोकांना त्या म्हातारीचं प्रेत आजही त्या घरात फिरताना दिसतं. आधीच लोक त्या घराजवळ जायला भीत होती. त्यात त्या म्हातारीच्या भूताबद्दलच्या अफवा ऐकून तिथे कोणी नजरही टाकत नसे. त्या घरासमोरून जाण्याऐवजी लोक वळसा घालून जात. या सगळ्यामुळे ते घरच नाही तर घरासमोरचा कच्चा रस्ताही झाडाझुडपांनी घेरला गेला होता आणि म्हातारीचं ते घर तो आता एक भूत बंगला बनला होता. उन्हाळ्याचे दिवस होते. शाळांना सुट्ट्या पडल्या होत्या. तेव्हा एके दिवशी आम्ही 4-5 मुलं एका झाडाखाली बसून त्या भूत बंगल्याबद्दलच गप्पा मारत होतो. सगळेच जण एकमेकांना त्यांनी ऐकलेले किस्से सांगत होतो जे फारच भयानक होते. काहींना तिथून एका म्हातारीच्या ओरडण्याचे आवाज आले होते. काहींना तर ती म्हातारी त्या घरात वावरताना दिसली होती. पण तिथे खरंच असं काही असेल का? आम्ही एकमेकांना प्रश्न विचारू लागलो. पण याचं उत्तर तिथे प्रत्यक्ष गेल्यावरच आम्हाला सापडणार होतं. तिथे रात्रीचा जायची आमच्यात हिंमतच नव्हती. शिवाय आम्ही त्या काळी लहान असल्यामुळे रात्री न सांगता घरातून बाहेर पडणं आमच्यासाठी अशक्यच होतं. म्हणून आम्ही दुपारच्या वेळी तिथे जायचं ठरवलं. आम्ही यासाठी अमावस्येचा दिवस निवडला. आम्ही एकूण 5 जण होतो. त्यात 3 मुलं तर 2 मुली होत्या. सगळ्यांचीच वय 13 ते 15 या दरम्यानच होती. आम्ही दुपारच्याच वेळेत त्या भूत बंगल्याच्या समोर येऊन हजर झालो. तिथे कधी काही पायवाट होती हे देखील कळून येत नव्हतं. तिथल्या प्रत्येक भागात निसर्गाने कब्जा केला होता. घराची तर अवस्था फारच भयानक होती. घराच्या छतावर, भिंतीवर मोठमोठी झाडे वाढली होती. दिवसाही ते घर नावासारखंच भूत बंगल्यासारखं दिसत होतं. आम्ही एकदा संपूर्ण घराभोवती चक्कर मारली आणि मग सोबत आणलेल्या टॉर्च काढून आम्ही त्या घराच्या खिडकींमधून आत पाहण्याचा प्रयत्न करू लागलो. दार खिडक्या सगळ्याच बांधून बंद केल्या होत्या. पण एका खिडकीच्या फटीतून आम्हाला घरातील संपूर्ण दृश्य स्पष्ट दिसत होतं. पण त्या खिडकीची फट फारच छोटी असल्यामुळे आम्ही एक एक करून त्या खिडकीपाशी येत होतो. 2 मित्रांनंतर माझी पाळी आली. एका हाताने खिडकीच्या फटीतून टॉर्चचा प्रकाश आत मारून मी आतल्या दृश्य नीट न्याहाळू लागलो. त्या घरात धूळ, माती आणि वाळवीचा ढीग पसरला होता. कोळ्यांची मोठमोठी जाळी, मेलेल्या पक्ष्यांचे 2-3 सांगाडे, छतातून आणि भिंतीतून आतपर्यंत पोहोचलेली झाडांची मुळे. ते एखाद्या जुन्या हॉरर सिनेमातील झपाटलेलं घर वाटत होतं.
मी आतलं दृश्य न्याहाळत असताना अचानक मला एक सावली त्या घराच्या एका कोपऱ्यातून घरात आत जाताना दिसली. तसा मी घाबरून त्या खिडकीपासून लांब झालो. तिथे आत काहीतरी आहे, मी सगळ्या मुलांना सांगू लागलो. त्यानंतर लगेचच दुसऱ्या एका मुलाने त्या खिडकीला त्याचा डोळा लावला आणि तो जे काही बोलला त्याने आमच्या अंगावर काटाच आला. आतमध्ये एक बाई उभी आहे म्हणून तिला पाहायला आमच्यातीलच एका मुलीने तिचा डोळा खिडकीला लावला आणि ती जोराची किंचाळली आणि तिथेच बेशुद्ध होऊन खाली पडली. आम्ही इतके घाबरलो की तिला तिथेच सोडून धावत सुटलो. आम्ही वाडीतील काही लोकांना घेऊन आलो. आमच्या घरच्यांनी तर आमची चांगलीच धुलाई केली. त्या मुलाला खरंच तिथे कोणी बाई दिसली होती का हे विचारल्यावर तो फक्त गंमत करत होता हे कळलं. पण या सगळ्या प्रकाराने बेशुद्ध झालेली ती मुलगी 4 दिवस तापाने फणफणत होती. साधारण 15 दिवसांनी आम्ही मुलं एका ठिकाणी परत एकदा जमलो. तेव्हा आम्ही त्या मुलीला सहज विचारलं, ह्याला तर तिथे काहीच दिसलं नव्हतं, उगीच बाई दिसली म्हणून आपल्याला घाबरवत होता. काय ग, तुलाही तिथे काहीच दिसलं नव्हतं ना? मग तू अशी घाबरून ओरडलीस का? आणि मग अचानक बेशुद्ध का पडलीस? तेव्हा ती मुलगी काहीशा घाबरलेल्या स्वरात आम्हाला म्हणाली, जेव्हा मी त्या खिडकीला माझा डोळा लावला होता तेव्हा त्याच वेळी आतूनही एका म्हातारीने तिचा डोळा त्या खिडकीला लावला होता. ती आपल्या सर्वांना आतून पाहत होती. आम्ही त्यावेळी एका फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो होतो. ती इमारत नवीनच होती, त्यामुळे त्या इमारतीत भुताटकीचा काही प्रकार घडेल याचा आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्या इमारतीत अजून सगळे राहायलाच आले नव्हते. काही फ्लॅट तर अजून विकायचेही बाकी होते. त्यामुळे भूत वगैरे या गोष्टी आमच्या मनात दूर दूरवर कुठेच नव्हत्या. छोटीशी पूजा करून आम्ही तिथे लगेचच राहायला आलो. सुरुवातीचे काही दिवस तर छान आनंदात गेले. तो 2 BHKचा मोठा फ्लॅट होता. शिवाय स्वतःचं हक्काचं घर म्हटल्यावर कोणाला नाही आनंद होणार. पण एके दिवशी मी घरी एकटाच होतो. मी बाहेर हॉलमध्ये बसून लॅपटॉपवर काम करत होतो. काम करता करता दुपारची संध्याकाळ आणि संध्याकाळची रात्र केव्हा झाली माझं मलाच कळलं नाही. मी बसलेल्या हॉलमध्ये एव्हाना संपूर्ण अंधार झाला होता. माझी नजर लॅपटॉपवर असताना मला लॅपटॉपच्या पाठी काहीतरी हालचाल जाणवली. म्हणून मी सहज वाकून लॅपटॉपच्या पाठी पाहिले आणि माझ्या छातीत धडकीच भरली. खोलीत अंधार जरी असला तरी बाहेरच्या लाईटींचा थोडाफार प्रकाश हा घरात पडत होता. त्याच उजेडात मला समोर एक बाई उभी असलेली दिसली. त्या काळा कुट्टा आकृतीला पाहून तर माझे हातपायच गार पडले. काय करावं मला तेच कळेना. ती बाई मात्र एका जागी स्तब्ध उभी होती. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. ती जागीच उभी राहून तिचं डोकं कधी डावीकडे तर कधी उजवीकडे वाऱ्याच्या वेगात फिरवत होती. जणू ती त्या घरात कोणाला तरी शोधत असावी. तेवढ्यात मला आतल्या खोलीतून कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. कोणीतरी आतल्या खोल्यांमध्ये धावत होतं. आतून येणाऱ्या आवाजामुळे माझी नजर त्या बाईवरून हटताच ती कुठच्या कुठे गायब झाली. माझं संपूर्ण अंगच शहारलं. माझ्या अंगातून शिरशिरी गेली. मी आधी धावत हॉलची लाईट चालू केली. त्यानंतर हळूहळू घरातील सर्व लाईटी चालू केल्या. आधी तर मला स्वतःलाच हे कळेना की माझ्यासोबत हे नेमकं काय झालं होतं. या गोष्टीला खरं तर मी कधीच मानत नव्हतो. म्हणून काही दिवस तर मी याला माझा भासच मानत राहिलो. या दिवसांत मला रात्री उशिरा कोणाच्या तरी धावण्याचे आवाज येत असत. सोबतच लहान मुलीच्या हसण्याचे खिदळण्याचे आवाज येत. मी स्वतःला समजवत असे हे मला होणारे फक्त भासच आहेत, बाकी काही नाही. पण हेच भास जेव्हा घरातील इतर लोकांनाही होऊ लागले तेव्हा मात्र मला हा वेगळाच प्रकार वाटला. आम्ही लगेचच एका जाणकार व्यक्तीला तिथे आणलं. तो जे बोलला त्याने आमच्या भीतीत अजून वाढत झाली. तो म्हणाला, तुमच्या घरात आत्म्यांचा वावर आहे. तुमच्या घरात एक नाही
2 नाही तर 3 आत्मा आहेत. एक बाई, एक लहान मुलगी आणि एका पुरुषाची आत्मा. आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की हा फ्लॅट तर आम्ही नवीन घेतला आहे, मग इथे आत्म्यांचा वावर कसा? त्यावर त्या माणसाने आम्हाला काही उदाहरणे दिली. तो म्हणाला, मान्य आहे, तुम्ही हे घर विकत घेणारे पहिलेच आहात, पण इथे त्याआधीही काहीतरी घडलं असू शकतं. कदाचित इमारत बांधत असताना या खोलीत इथेच कोणाचा तरी अपघाती मृत्यू झाला असेल, किंवा असंही असू शकतं की ही इमारत ज्या जागी बांधली आहे त्या जागी असं काही घडलं असेल. असं मानलं जातं पडकी वास्तू किंवा बराच वेळ रिकामी राहिलेली वास्तू ही आपणच अमानवी शक्तीचं घर बनली जाते. तुम्ही राहायला यायच्या आधी हे घर रिकामं होतं, त्यामुळे ही देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्या बोलण्याचा अर्थ आम्हाला कळला होता. त्यांनी तिथे काही पूजा वगैरेही केल्या, पण आम्हाला त्या घरात होणारे भास काही त्यानंतरही कमी झाले नाही. म्हणून आम्ही तो फ्लॅट पुन्हा त्याच बिल्डरला नुकसानातच विकला. आम्ही बाजूच्याच इमारतीत शिफ्ट झालो. साधारण 7 ते 8 महिन्यांनी एक अनोळखी व्यक्ती माझं नाव घेऊन मला हाक मारू लागला. तो म्हणाला, आप मुझे नहीं जानते, पर आप कुछ महीने पहले जिस फ्लैट में रहते थे, हम अभी उसी फ्लैट में रहते हैं. इस घर में कुछ प्रॉब्लम था क्या? कुछ दिन पहले की ही बात है. मेरी लड़की उसके कमरे में हमेशा की तरह उस रात सो रही थी. अचानक किसी आवाज से उसकी नींद खुली तो उसने पाया कि एक आदमी उसके सामने खड़ा उसे घूर रहा था. वो तब तक वही खड़ा रहा जब तक उसके चिल्लाने से हम लोग दौड़कर उसके कमरे में नहीं आए. इतना ही नहीं, हम सबको देर रात बच्चे के यहाँ से वहां सब कमरों में से दौड़ने की आवाजें आती है. ऐसे लगता है उस घर में पति पत्नी और उनके बच्ची की रूह रहती हो. हा अनुभव भूताटकीचा नाही, पण हा अनुभव तुम्ही ऐकाल आणि त्या प्रसंगी जर तुम्ही स्वतःला तिथे ठेवाल तर तुमच्या अंगावरही नक्कीच काटा येईल. खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट. मी लहानपणी गावी होतो तेव्हा घडलेली. त्यावेळी आमच्या गावात एक वेगळीच दहशत निर्माण झाली होती. गावात दिवसाढवळ्यात चोरी होत असे. गावाबाहेरची चोरांची टोळी गावात आली असल्याची अफवा होती. त्यावेळी आत्तासारखी कोणतीही सुरक्षा नसे. पोलीस चौकी ही वाडीबाहेर खूप अंतरावर होती. त्यामुळे सगळेच वाडीतील लोक दहशतीखाली होते. त्यात चोरीच्या 2 अशा भयंकर घटना समोर आल्या, त्यामुळे सगळेच जण घाबरून गेले होते. त्या चोरट्याने चोरी करताना दोन्ही वेळी घरातील माणसावर चाकू हल्ला केला होता. विशेष म्हणजे चोरी तेव्हाच घडली होती जेव्हा त्या घरात एकटाच माणूस असे. साधारण 30-40 दिवसांनी हे प्रकरण जरा शांत झालं. चोरीचा प्रयत्न किंवा अशी कोणतीही बातमी आता कानावर येत नव्हती, म्हणून सगळे थोडे बिनधास्त झाले होते. मी त्यावेळी साधारण 10 वर्षांचा होतो. त्या दिवशी अचानकच माझ्या वडिलांना मुंबईवरून फोन आला. माझे आई वडील काही कामानिमित्त तातडीने मुंबईला जायला निघाले. जाताना त्यांनी आम्हा भावांना बरंच काही बजावून ठेवलं. कामाशिवाय बाहेर पडायचं नाही, दार वाजलं तर लगेच उघडायचं नाही, आधी बाहेर कोण आहे याची खात्री करायची, वगैरे वगैरे. ज्या दिवशी आई वडील मुंबईला गेले त्या रात्री मी आणि माझा छोटा भाऊ आम्ही दोघे घरी एकटेच झोपलो. दुसरा अख्खा दिवसही आम्ही घरातच घालवला. आमच्या घरासमोर एक आंब्याचं झाड होतं. आम्हाला कधी खेळावंसं वाटलं की आम्ही त्या झाडावर चढू आणि तिथेच मजा मस्ती करू. आई वडील घरी नसल्याने आमच्यासाठी ही चांगलीच संधी होती. आता आम्हाला ओरडायला तिथे कोणीच नव्हतं. आम्ही घराचं दार लावून घेतलं आणि झाडावर चढलो. तिथे बसून आम्हाला 10-15 मिनिटं झाली असतील. तोच माझ्या छोट्या भावाने मला घराच्या छतावर काहीतरी दाखवलं. ते पाहून माझी बोबडीच वळाली. मी माझ्या भावाला जराही हालचाल करू नको असं सांगितलं, कारण आमच्या घरावर एक माणूस बसला होता. त्याने त्याचं संपूर्ण तोंड एका लाल फडक्याने बांधलं होतं. त्याने अलगद आमच्या घराची काही कौलं बाजूला सरकवली आणि तो घरात आत वाकून पाहू लागला.
त्याने बाजूला ठेवलेला सुरा आपल्या हातात घेतला आणि तो सरळ छतातून घरात उतरला. आम्ही दोघेही खूप घाबरलो, पण एक गोष्ट होती, तो माणूस आता लगेचच वर येऊ शकत नव्हता. म्हणून मी माझ्या भावाला झाडावरून खाली उतरायला सांगितले. झाडावरून आम्ही थेट गेटच्या बाहेर उतरलो. आम्ही धावत शेजारच्या घरी गेलो. घडला सगळा प्रकार त्यांना सांगितला. त्यांनी अजून 2 घरांत हे सांगितलं आणि जवळपास 8 ते 10 माणसं आमच्या गेट पाशी आली. आम्हाला त्यांनी गेट बाहेरच राहायला सांगितलं. त्यांनी दार उघडून संपूर्ण घरात पाहिलं. त्यांना तिथे कोणीच सापडलं नाही, पण घरावरची कौलं काढली असल्यामुळे ते आमचं बोलणं नाकारूही शकत नव्हते. काही वेळात शेजारच्या बायकांनी पोलिसांना बोलावून आणले. जेव्हा त्यांनी घराची झडती घेतली तेव्हा त्यांना आमच्या माळ्यावर तो चोर लपलेला मिळाला. त्या दिवशी जर आम्ही दुपारी खेळायला बाहेर पडलो नसतो तर कदाचित ही गोष्ट सांगायला आज या जगात राहिलो नसतो. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.